केला, ते काकडीला मध्ये मिडलमध्ये कट केलं, त्याच्यानंतर मध्ये जे सीड्स आणि ज्युसी पार्ट आहे ते सगळं काढलं आणि त्याच्यामध्ये ते सगळी भेळ भरली आणि खाल्ली. कि पापा ऐसे स्टोर में जाओ और ऐसे क्ले ले आओ, फिर मैं ऐसे घर पे कुछ ऐसे पॉट्स बनाऊँ. असं वाजवायला गेलो ना मोठी, असं कापत गेलो ना मोठी शेती, असं वेगळे साऊंड्स यायला लागतात. मग असे करत अवडी शेती होते. इधर पे मैंने सीखा तो कुछ ज़्यादा ही एक्सप्लेनेशन के साथ था, ज़्यादा टाइम स्पेंड किया ना है हमारे साथ, बहुत सारी एक्सप्लेनेशन सब थी.